नमस्कार, मी सविता फावडे गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते। आज आपण बनवतोय कारल्याची भाजी। त्याच्यासाठी मी इथे 5-6 छोटी कारली घेतलेली आहेत। ही कारली चांगली धुवून घ्यायची आणि या कारल्याचे आपण पातळ काप करून घेणार आहोत। काप एकदम पातळ करायचे आहेत जेणेकरून भाजी पटकन शिजते आणि त्याच्यामधील बिया देखील काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे भाजी खायला छान लागते। चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूयात। त्याच्यासाठी आपण काही वाटण बनवणार आहोत, तर अर्धी वाटी खोबरं आणि 7-8 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं अर्धा इंच आणि थोडीशी कोथिंबीर आपण वाटून घेऊया। सुक्कच वाटून घ्यायचं आहे, पाणी घालायचं नाही। आणि कारल्याचे काप देखील मी एकदम पातळ करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकताय। त्याच्यामधील बिया देखील मी काढून घेतलेल्या आहेत आणि हे काप पातळ केल्यामुळे आपली भाजी देखील पटकन वाफेवर शिजली जाणार आहे। चला तर गॅसवर कढई ठेवूया, त्याच्यामध्ये 1 पळी तेल घालूया। त्याच्यामध्ये 1 चमचाभर जिरं आणि वाटण आहे ते आपलं परतून घ्यायचं 1 मिनिटभर। वाटण परतलं गेलं, वाटण हे मंद गॅसवरच परतून घ्यायचं आहे। वाटण परतलं की आपण जे कारलं कापून घेतलेलं आहे पातळ काप करून ते टाकून घ्यायचं। मीठ टाकून घ्यायचं लगेचच फोडींवरती, म्हणजे मीठ टाकल्यानंतर आपल्या मसाल्याला पाणी सुटेल थोडंसं आणि आपली भाजी शिजायला मदत होईल। गॅस मंदच ठेवायचा आहे। आणि आता 1 मोठा चमचा मी धना पावडर टाकून घेतलेले आहे। धना पावडर कारल्याच्या भाजीमध्ये खूप छान लागते, धना पावडरने भाजी छान होते। आता एक झाकण ठेवलं आहे आणि मंद गॅसवरती 2-3 मिनिट मी झाकण ठेवलं होतं आणि परत झाकण काढून आपण भाजी हलवून घेतोय छान। या भाजीला पाणी बिलकुल घालायचं नाही, मध्ये मध्ये झाकण ठेवायचं आहे। वाफेवरती भाजी शिजू द्यायची आहे। 2-3 मिनिटानंतर परत एकदा चेक करून भाजी पलटी करून घ्यायची आहे आणि परत झाकण ठेवायचं आहे। या पद्धतीने झाकण ठेवून वाफेवरती मंद गॅसवरती आपल्याला भाजी शिजू द्यायची आहे, जोपर्यंत कारल्याच्या फोडी चांगल्या शिजत नाहीत। 10 मिनिटांमध्ये मंद गॅसवरती भाजी छान शिजली जाते। झाकण व्यवस्थित ठेवायचं आहे जेणेकरून वाफ बाहेर जाणार नाही। आणि आता भाजी आपली जवळजवळ निम्म्या शिजतच आलेली आहे, तेव्हा आपण थोडेसे पावडर मसाले घालून घेऊयात। तर 1 छोटा चमचा हळद पावडर आणि 2 छोटे चमचे मी लाल तिखट घालून घेतलेला आहे। तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता भाजी, कारण आपण वाटणामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या। आणि परत मी 2-3 मिनिट वाफेवरती भाजी शिजू देते। गॅस मंदच ठेवायचा आहे। या भाजीमध्ये बिलकुल पाण्याचा वापर नाही। तर आता आपण चेक करूयात कारल्याची फोड शिजली, हे पहा छान अशी मस्त मॅश होते पटकन, म्हणजे भाजी आपली शिजली आहे। तर आता आपण भाजी शिजली आहे तर चिमूटभर गरम मसाला आपण टाकून घेतोय। भाजी एकदा चांगली मिक्स करून घ्यायची आणि भाजी चांगली मिक्स झाली की गॅस बंद करून घ्यायचा। आपली भाजी तयार झाली सर्विंगसाठी। तुम्हाला हवं तर तुम्ही वरून कोथिंबीर देखील याच्यावरती टाकू शकता। आणि ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, नान यासोबत खाऊ शकता, तसेच भाताबरोबर देखील तोंडी लावू शकता। डब्यावरती देखील ही भाजी देण्यासाठी उत्तम पर्याय आहे। चला तर मग गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉगचा असा आस्वाद घेत राहा आणि सकाळी सकाळी 40 मिनिट चालत राहा। आपल्या आरोग्याची चावी आपल्या हातामध्ये। व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद। परत भेटू अशाच नवनवीन रेसिपीजसोबत, व्लॉग्ससोबत। तोपर्यंत नमस्कार। या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज गोल्डन फूड रेसिपीज अँड व्लॉग्सला सबस्क्राईब करायला विसरू नका। व्हिडिओ पाहिल्याबद्दल परत एकदा तुम्हा सर्वांची खूप खूप मनापासून धन्यवाद।